नमस्कार मंडळी, कशी आहात? तर ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीने माशाचे 2 प्रकार दाखवणार आहे. मस्त अशी रेसिपी आहे, त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तर आता जे मी घेतलेले आहे हे आहे मोहरी, ह्याला मुशी पण बोलतात. तर हे मी सगळं चुलीवर करणार आहे. खूप छान आणि खूप टेस्टी लागतं आणि चुलीवरचं जेवण कोणाला नाही आवडत, सगळ्यांनाच आवडत असेल. तर आता मी आहे ना, ही मोहरी आहे ना, म्हणजे मुशी, आमच्या कोकणामध्ये ना मुशी बोलतात, त्याला चांगली धुवून घेतलेली आहे, चांगली धुतलेली आहे आणि ह्याला स्वच्छ 2-3 वेळा पाण्याने धुवून घेतलेले. आणि ह्याला मसाला, मालवणी मसाला, हळद, मीठ आणि थोडंसं आलं लसूण अर्धा चमचा मी घातलेला आहे, ते ठेचून घेतलेलं आहे आलं लसूण पेस्ट. तर ही सगळी मी व्यवस्थित ह्याला मसाला वगैरे लावून घेतलेला आहे. आता ह्याच्यात घालायसाठी वाटण, तर वाटण हे घेतलेलं आहे मी, एक पूर्ण अख्खा नारळ घेतलेला आहे, लसूण घेतलेलं आहे, लसूण 10-12 पाकळ्या, म्हणजे 10-12, आणि आल्याचे तुकडे घेतले आणि कोथिंबीर. तर आता हे सगळं भाजून घेतलेलं आहे आणि आता तुम्हाला मी आता मुशी दाखवते कशी बनवायची ती. खूप, आणि ज्याला कोणाला येत नसेल त्यांनी ह्या पद्धतीत नक्की करावी. एकदम साध्या सोप्या पद्धतीत आहे आमच्या मालवणी पद्धतीत. तर आता मी चूल चांगलीशी पेटवून घेतलेली आहे, चांगली कढई ठेवली, त्याच्यावर गरम करून घेतलेली आहे. वारा खूप आहे कोकणामध्ये, त्याच्यामुळे आता ते धूरसुद्धा थोडाफार होतो आहे, तर समजून घ्या. आता कढई मी चांगली गरम करून घेतली, त्याच्यामध्ये 3 चमचे तेल घातलेलं आहे. एक असा मोठा असा कांदा घेतला, तो बारीक चिरून घेतलेला आहे, तो घातलेला आहे, तो चांगला व्यवस्थित परतून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी 1 चमचा आलं लसूणची पेस्ट ही खलबत्त्यावर मी ठेचून घेतलेली आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी घातलेला एक टॉमॅटो, तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. टॉमॅटो परतताना थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे लवकर टॉमॅटो शिजला जातो. आता ह्याच्यामध्ये लाल तिखट घालायचं 1 चमचा आणि आपल्या आवडीप्रमाणे मसाला घालायचा. तर ह्या मालवणी मसाला मी 1.5 चमचा घातला. आता आपण रेग्युलर किती घरामध्ये तिखट खातो ते आपल्याला अंदाज माहितीच असतो. तर मी हा 1.5 चमचा घातलेला आहे मालवणी मसाला आणि थोडासा अर्धा चमचा गरम मसाला घातला. ते व्यवस्थित हा परतून घ्यायचा आहे आणि चांगलं बघा असं कलर आलेला आहे सुंदर. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे खोबऱ्याचं वाटण. तर मगाशी मी तुम्हाला दाखवलं आहे खोबरं वगैरे सगळं भाजून वगैरे, ते मी वाटण घातलेलं आहे. तर खोबऱ्याच्या वाटणामध्ये 2 कांदे घेतलेत उभे चिरून, ते चांगले व्यवस्थित परतून घ्यायचे. एक पूर्ण अख्खा नारळ, ओला नारळ घेतलेला आहे, तो पूर्ण मी घातलेला आहे, तो व्यवस्थित परतला आहे. लसूणच्या पाकळ्या, म्हणजे 10-12 लसूणच्या पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा, आला म्हणजे असे एक मोठा असा आल्याचा तुकडा घ्यायचा, त्याचे मी तुकडे करून मी घातलेले आहे, व्यवस्थित परतून घेतात. थोडीशी कोथिंबीर घातली, हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि मग ते मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आता हे वाटण मी घालून व्यवस्थित तेलावर चांगलं असं हे बघायचं, पाणी सगळं मी आटवून घेतलेलं आहे, ज्या वाटणाचं होतं ते. आता याच्यामध्ये घालायची आहे ही मुशी घालायची. तर आता ही चांगली मॅरिनेट करूनच ठेवली होती, 5-10 मिनटं मॅरिनेट करून ठेवली होती. सगळी तयारी करेपर्यंत चांगलं असं हे मॅरिनेट होऊन जातं. आता हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित परतून घेतलं की जरा 2-3 मिनटं तसंच राहून द्यायचं आहे आणि परत एकदा आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे चांगलं जे मुशीचं जे पाणी असतं एक्स्ट्रा ते निघतं आणि चांगलं त्याच्यामध्ये हा मसाला एकदम एकजीव होऊन जातो. आता 2-3 मिनटं झाले. आता आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे कोकम. आमच्या कोकणामध्ये ह्याला सोलंसुद्धा बोलतात. तर कोकम नसलं तुम्ही चिंच घाला तरी चालेल. आणि कोकम मी 3 असे तुकडे घातले कोकमाचे आणि पाणी घालायचं. तर पाणी तुम्हाला केवढं हे घट्ट पाहिजे, किती पातळ पाहिजे हा रस्सा, त्या हिशोबाने तुम्ही पाणी घालू शकता. तर हे मला असं भाताबरोबर खाण्यासाठी, भाकरीबरोबर खाण्यासाठी करायचं आहे, म्हणून मी हे थपथपीत असं करणार आहे, जास्तही पातळ करणार नाही आहे. आणि चव बघायची याची, मीठ वगैरे जर कमी असेल, मसाला वगैरे जर कमी असेल तर ह्याच्यात आपण घालायचं आहे. आणि थोडंसं मी अजून पाणी घातलेलं आहे आणि थोडंसं मला मसाला तिखट कमी लागलं तर मी थोडासा 1 चमचा मी अजून मालवणी मसाला घातलेला आहे. आणि थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार. मीठ मगाशी मी घातलेलं आहे, तर मीठ खरं तर शक्यतो थोडं कमीच घाला, नंतर आपण घालू शकतो, कारण शिजल्यानंतर चांगलं असं ते एकजीव झाल्यानंतर कळतं मिठाचा अंदाज, त्याच्यामुळे मीठ सांभाळूनच घाला. आणि आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. तर चांगलं आहे 5 मिनटं तरी शिजवायचं आहे, 5-7 मिनटं तरी शिजलं पाहिजे. आणि ह्या मोहरीला ना जास्त शिजवायचं नाही, नाहीतर ती मेन होऊ शकते. तर आपल्याला कळणार, उकळी आल्यानंतर आपल्याला कळतं की शिजलेली आहे. तर आता हे चांगलं मी असं हे शिजवून घेणार आहे. तर तुम्हाला झाकण लावून शिजवायचं तरी चालेल किंवा तुम्ही अशी शिजवली तरी चालेल. तर आता मी 7-8 मिनटं चांगली अशी शिजवून घेतलेली आहे. म्हणजे आता ह्याला बघा मस्तपैकी अशी उकळी आलेली आहे आणि हे शिजलेलं पण आहे चांगलं. तर मस्त बघा रंगसुद्धा सुंदर आलेला आहे आणि खायला खूप अप्रतिम आहे. चुलीवरचं जे मुशीचं जे कालवण असतं किंवा हा मसाला 1 नंबर लागतो. तर नक्की ह्या पद्धतीत एकदा करून तरी पहा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. आणि बघा खूप छान असं रंग आलेला आहे.
आणि भाकरीबरोबर खायला ते तोंडाला पाणी सुटलंच असेल तर नक्की ह्या पद्धतीत ह्या मोहरीचं कालवण बनवून पहा किंवा मोहरी मसाला बनवून पहा. तर खायला रेडी आहे मुशी मसाला. आता आपण बनवणार आहे दुसरा माशाचा प्रकार म्हणजे आहे ह्याला म्हणतात आमच्या कोकणामध्ये तिसरे बोलतात आणि मुंबईच्या ठिकाणी वगैरे ह्याला शिंपले बोलतात. तर आता मी हे ना कापून घेतलेले आहेत, ह्याला बॉईल वगैरे केलेलं नाही आहे. तर आधी स्वच्छ आधी ना 3-4 पाण्याने धुवून घ्यायचं, कारण ह्याला माती वगैरे असते. धुवून घेतल्यानंतर हे मी विळीवर असे 2 भाग केलेले आहेत. बघा मी तुम्हाला दाखवते तसं असे 2 भाग केले. तर मी दाखवले नाही तुम्हाला कापून. तर हे विळीवर सुरीवर जसं तुम्हाला शक्य होईल त्याच्यावर तुम्ही हे असं मध्ये कट करून घ्या. नाहीतर ना असं ते बॉईल केलं की एवढी चव लागत नाही. तर ह्या पद्धतीत नक्की करा. आता हे जे खोबऱ्याचं वाटण मगाशी तुम्हाला मी दाखवलं होतं खोबऱ्याचं, तर हे जाडसर असं वाटण आहे. मी असं म्हणजे खरबरीत असं वाटण मी केलेलं आहे, असं बारीक वाटण नाही आहे. तर ह्या तिसऱ्यांना ना जरा असं खरबरीतच वाटण पाहिजे खूप. आता कढई चांगली गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये 3 चमचे तेल घातलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये हे 3 मोठे कांदे घेतले होते, ते बारीक चिरून घेतलेत आणि हे चांगले आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. आता परतताना ह्याच्यामध्ये हिरवी मिरची घालायची. तर हिरवी मिरची मी असे 2 हिरव्या मिरच्या अशा उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. तर ह्या व्यवस्थित आपल्याला ह्याच्यामध्ये कांद्यामध्ये व्यवस्थित ह्या परतून घ्यायच्या आहेत. तर व्यवस्थित आता मी एकदा परतून घेते. तर जास्त असं हे कांदा करपवायचा नाही, मीडियम असा थोडासा सोनेरी रंग आला की आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे आलं लसूण जे मी ठेचून घेतलेलं आहे ते मी घालणार आहे. तर 1 चमचा मी आलं लसूण ह्याचं खलबत्त्यावर ठेचून घेतलेलं ते मी घालते. ते व्यवस्थित परतून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं 1 टोमॅटो, मोठा असा टोमॅटो घेतलेला आहे, तो मी बारीक चिरून घेतलेला आहे, तोही व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर असं हे व्यवस्थित आपण परतून घ्यायचं आहे. आता टोमॅटो 2 मिनटं मी चांगला असा परतून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये घालायचं आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे लाल तिखट घालायचं आहे. तर लाल तिखट हे आपल्या चवीनुसार घालायचं, आपण किती तिखट खातो त्या हिशोबाने तुम्ही घालायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये मालवणी मसाला घालणार आहे. तर मालवणी मसाला हा मी 1.5 चमचा घालणार आहे. 1.5-2 चमचे तुम्हाला किती पाहिजे तेवढं तुम्ही घालू शकता. तर मी 1.5 आमच्याकडे तिखट एवढं आम्ही खात नाही, थोडं कमीच खातो त्याच्यामुळे. आणि ह्याच्यामध्ये मेन प्लस हिरवी मिरची पण घातलेली आहे, त्याच्यामुळे मी 1.5 चमचा मालवणी मसाला घातलेला आहे. तर मालवणी मसाल्यामध्ये सगळं गरम मसाला वगैरे सगळं असतं, त्याच्यामुळे असं एक्स्ट्रा असं काही घालायची गरज नाही आहे. आता हे झालं आहे व्यवस्थित परतून. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचे तिसरे. तर तिसरे मी व्यवस्थित तुम्हाला सांगितलं आहे मगाशी, स्वच्छ आधी धुवून वगैरे घेतले, नंतर कट करून घेतले. ह्याचा जो पाणी असतो तो फेकायचं नाही, सगळं ह्याच्यात घालायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला एकदा हे परतून घ्यायचे आहे. आता परतताना ह्याच्यामध्ये ना मी 1 बटाटा घातलेला. तर बटाटा एकदम पातळ असा मी असा उभा चिरून घेतलेला आहे, जास्त असं जाड चिरायचा नाही, कारण हे तिसरे शिजायला जास्त वेळ लागत नाही, लवकर होतात ते. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे व्यवस्थित परतून घेते मी. आता ह्याचं जे पाणी असतं ना तर ते सुटलं जातं, ते तेवढं ते पाणीनं जरा सुटून द्यायचं आणि मग ह्याच्यात आपण खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे. तर आता हे झालेलं आहे बघा, मस्त असं पाणीचं सगळं सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपलं जे मगाशी तुम्हाला सांगितलं होतं खोबऱ्याचं वाटण ते मी घालते. तर असं खरबरीत हे वाटण करायचं, लक्षात ठेवा बारीक करायचं नाही, खूप टेस्ट छान लागते या तिसऱ्यांची. आणि आता हे व्यवस्थित आपल्याला एकदा परतून घ्यायचं आहे. आता हे परतून थोडं झालेलं आहे. आता आपण ह्याच्यात घालायचं आहे आपल्याला सोलं. तर सोलं म्हणजे कोकम. तर ही मी 3-4 अशी सोलं घातलेली आहेत, जास्त घालायची नाही, तर आंबट असं लागणार, त्याच्यामुळे 3-4 सोलं. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही चिंच पण घालू शकता. आणि थोडं आपल्याला आता ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता हे एकदा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे, नंतर आपल्याला पाणी घालायचं आहे ह्याच्यामध्ये. तर पाणी मी पूर्ण 1 ग्लास पाणी वापरलेलं आहे, तर थोडं करून मी पाणी घातलेलं आहे. तर आता हे 1 ग्लास पूर्ण मी पाणी ह्याच्यात घालून घेते आणि मग ह्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर आता हे चांगलं असं बारीक गॅसवर आपल्याला शिजवून घ्यायचं. तर हे बारीक असं म्हणजे हे कोळशे आता होणार, त्याच्यावर मी शिजवून घेणार आहे. थोडीफार ही आग आहे ती ह्याच्यावर ते मस्तपैकी असं शिजलं जातं आणि लगेच शिजलं. हा फक्त बटाटा शिजला पाहिजे, कारण हे तिसरे शिजायला जरासुद्धा वेळ लागत नाही. तर हे चांगलं 10 मिनटं मी आता वाफ काढून घेते. थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार. मसाला पण तुम्ही बघायचं, जर तिखट असेल तर तुम्ही घालू शकता. आणि झाकण लावून याला वाफ काढून घ्यायची आहे. आता चांगलं मी 10-12 मिनटं तरी चांगलं शिजवून घेते. तर बघा असं थोडं पाणी सुकलेलं आहे. आता हे व्यवस्थित याला एकदा परतून घेते आणि बघा रेडी आहे खायला. आणि थोडंसं जरा
रस्सा असला ना थोडंसं म्हणजे थोडं पाहिजेच रस्सा, तर खूप असं छान लागलं. आणि हे बटाटा पण चांगला शिजलेला आहे. तर बघा मस्त असा हा रेडी आहे. तुम्हाला पाहिजे हे जरा अजून पाणी पाहिजे सुकवू शकता, पण खूप छान लागतं. ह्याचं पण ग्रेव्ही थोडीशी राहिली ना खूप खायला खूप टेस्टी लागते आणि तोंडाला खूप पाणी सुटतं. असं बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे, तुमच्याही सुटलं असणार. तर तुम्ही ह्या पद्धतीत नक्की करून पहा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. तर बघा आता मी हे काढून घेते. तर मस्तपैकी असेच खायला हे तिसरे खूप छान लागतात आणि आम्ही तर असंच खातो, मस्त लागतात, छान लागतात. भाताबरोबर वगैरे खाऊ शकता, पण असं जी खाण्यामध्ये जी मजा आहे ना ती कशातच नाही आहे. तर रेडी आहे मोहरी म्हणजे मुशी मसाला. आणि कशाही वाटली ही रेसिपी ती मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करायला अजिबात विसरू नका. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करायला पण तर हे आहे तिसरे पण रेडी आहेत. बघा मस्त ना असं तिसऱ्यांचं सुक्का बोलू शकता तुम्ही याला, खूप छान लागतं आणि एक नंबर रेसिपी आहे. आमच्या कोकणातली तर स्पेशल रेसिपी आहे आणि खूप खातात आमच्याकडे आवडीने ही रेसिपी. तर तुम्ही जर बनवली नसेल कधी तर नक्की ह्या पद्धतीत ह्या रेसिपी